योग्य ती जागा दाखवली जाईल याची महाराष्ट्रातील सर्व आमदार खासदार जेवढे दादांनी निर्माण केले, दादांचे तुकडे मोठे झाले, त्यांना विनंती करतो की आपण दादांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी आम्हाला साथ द्यावी। आज आम्ही वाऱ्यावरती सोडलोय, आज आमचा विठ्ठल गेलेला आहे, आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, आमच्या दादाला न्याय मिळवून द्यावा एवढी विनंती करतो। एकच वादा परत ये, अमर रहे अजितदादांना न्याय मिळालाच पाहिजे, अजितदादांना न्याय मिळालाच